इतन को नलाई आसुल के जात नाही व्यापारी एक जुटी सा विजय सो आम सब एक है आम सब एक है परिसर बैरिकेड मुक्त हालात पाहिजे परिसर बैरिकेड मुक्त हालात पाहिजे महालक्ष्मी अंबाबाई नवर्र निमित्त प्रशासना ने मंदिर परिसर जे बैरिकेडिंग के लिए व्यापारी प्रचंड विरोध दर्शवलाबल मीटिंग एवडा जा पेपरला रोज बातम्या छापून येतात व्यापारी वाऱ्या सोडले व्यापार टार्गेट का वगैरह संपूर्ण 1800 व्यापार अभी उपासमारी जी वे अभी म्हटलं तर वावगणार नाही तर या अशा परिस्थितीत प्रशासनाने बैरिकेडिंग काढलेले नाही उद्या अष्टमीचा दिवस आहे आणि पालखी निघणार आहे तर पालखी निघणार आहे तर पालखी निमित्त ही बैरिकेडिंग काढणार आहे तो ती काढल्यानंतर पुन्हा लावून येते तिने आणि आमच्या ज्यावेळी मीटिंग झाली कलेक्टर ऑफिसला वगैरे तर तिने आम्हाला सांगितलं होतं की शेवटचा दिवस तुम्हाला दसऱ्याला आम्ही रिलीफ करतो म्हणून थोडी सूट देतो सगळीकडे काढून तर उद्या अनायसेच पालखीचा दिवस आहे निघणार आहे त्यानिमित्त तिने काढा पुन्हा लावू नये आणि गेल्या वर्षी काय केलं पालखीच्या आधी 5 वाजल्यापासून आम्हाला सांगितलं की बॅरिकेडिंग हे तुम्ही दुकानं बंद करा आधीच बंद करा आम्ही सांगितलं तिने कोविडचं आहे मग व्यापाऱ्यांनी गेल्या वेळी न्यायला जाऊन बंद केलेली तर यावेळी असं काय प्रकार करू नका यावेळी 8:45 वाजेपर्यंत दुकानं चालू राहतील त्यानंतर पालखी येईल 10 वाजता आणि अशा तऱ्हेनं एकदा बॅरिकेडिंग काढल्यावर कळकळीची विनंती हात जोडून प्रशासनाला की तिने पुन्हा लावू नये आणि आम्हाला जरा 1-2 दिवस आहे ते व्यापार करू द्यावा।